भारताच्याही एकूण सांस्कृतिक इतिहासात अशा या विश्वविक्रमामुळे हिरेजडत म्हटलं तर जरासं कमी होईल. त्यामुळे नवरत्नांचा एक शिरपेच या वा प्रकाशनच्या निमित्तानं नीरजा आणि आत्माराम सरांनी खोचलेला आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. वय वाढलेलं आहे. मला 2 ओळी इकडे तिकडे करत जोडण्याचा प्रयत्न मी केलाय. चिरंजीव नीरजा, हा तर एक मुक्काम आहे. तुला पुढे पुढे जायचंय. ओढ्यात आनंदित राहू नको. पूर्ण सागर तुला मिळवायचंय. लहानशा शहरातील लहानसे उत्सव आता तुझं ध्येय नाही. सूर्यकिरणांप्रमाणे गोव्यावर, मग भारतावर आणि जगावर तुला तळपायचं आहे. तयारीचा जो टप्पा आहे तो 3री ते 5वी पासून सुरू होतोय आणि इथं भाषेचा पाया भक्कम करणं आधारित आहे. नाहीतर मग काँग्लिश मंग्लिश सारखे आपण भाषा बोलतो अलीकडे आणि ते एक ना धड भाराभर चिंध्या.